त्याच्यावरती आच्छादक काच ठेवून ही तात्पुरती काचपट्टी म्हणजे स्लाइड तयार करायची आहे आणि सूक्ष्मदर्शी खाली ठेवून ती पाहिली, त्याचं निरीक्षण केल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये अगदी लहान लहान काडीसारखे सूक्ष्म जीव म्हणजेच लॅक्टोबॅसिलियस जीवाणू दिसतील. ते आकृती 1.2 मध्ये आपल्याला त्याच्या आकार आणि नावे दिसत आहेत. पहा, याला मोनेरा सृष्टीत सर्व प्रकारच्या जीवाणूंचा नीलहरित शैवालांचा समावेश होतो. मोनेरा सृष्टीमध्ये सर्व प्रकारच्या जीवाणूंचा व नीलहरित शैवालांचा समावेश होतो. आता यांची लक्षणे कोणती आहेत? तर हे सर्व सजीव एकपेशीय आहेत, स्वयंपोषी किंवा परपोषीय आहेत. हे आधी केंद्रकी असून पटलबद्ध केंद्रक किंवा पेशी अंगके नसतात. अशा प्रकारची त्यांची ही लक्षणे आहेत. आता दुसरा जो आहे सृष्टीचा प्रकार, तर सृष्टी 2 प्रोटिस्टा. सृष्टी 2 प्रोटिस्टा. एखाद्या डबक्यातील पाण्याचा थेंब एखाद्या डबक्यातील पाण्याचा थेंब काचपट्टीवरती घेऊन आपण पूर्वी केलेली तात्पुरती स्लाइड आहे ना, त्या पद्धतीने स्लाइड तयार करायची आणि त्याच्यावरती काय करायचं, आपण त्या सूक्ष्मदर्शीमधून त्यांचं निरीक्षण करायचंय. आता हे निरीक्षण करताना त्याच्यामध्ये आपल्याला हालचाल करताना काही सूक्ष्मजीव आपल्याला आढळते. त्या सूक्ष्मजीवांमध्ये अमिबा, पॅरामेशियम, वॉल्टाकस, युग्लिना असे सूक्ष्मजीव आपल्याला दिसते. आकृती 1.3 मध्ये हे प्रकार आपल्याला दाखवलेले आहे. आता यांची लक्षणं काय आहेत? तर प्रोटिस्टामध्ये हे एकपेशीय आहे, तसेच पटलबद्ध केंद्रक त्यांना असतं. त्यानंतर प्रचलनासाठी किंवा चलनासाठी, हालचाल करण्यासाठी छद्मपात, रोमके, कशाभिका असतात. आता छद्मपात, अमिबाला छद्मपात असतात, हालचाल करण्यासाठी आकृतीत दाखवलेला आहे. त्यानंतर पॅरामेशियमला रोमके असतात, बाजूला तंतुमय भाग आहेत की नाही, ते रोमके आहेत. तर ते रोमके, या रोमकाच्या साह्याने तो काय करत असतो, हालचाल करत असतो. आणि युग्लिनाला काय आहे, कशाभिका आहेत. बघा, ते मिशासारखं दिसते का आकृतीमध्ये, तर हे त्यांना हालचाल करण्यासाठी हे भाग आहे. तिसरा मुद्दा कोणता आहे त्याच्यामधला, तर स्वयंपोषी. उदाहरणार्थ युग्लिना आणि वॉल्टाकस हे काय आहे, स्वयंपोषी आहे. याच्यामध्ये हरित लवके आहे आणि हे हरित लवके असल्यामुळे आपल्याला ते स्वयंपोषी असल्याचे दिसते आहे. परपोषी कोण, तर अमिबा आणि पॅरामेशियम हे काय आहेत, परपोषी आहेत. ते दुसऱ्या जीवावर अवलंबून असतात, म्हणजे शैवाल वगैरे हे खाऊन ते आपलं अन्न ग्रहण करत असतात. छोटेसे कीटक, त्यांच्यापेक्षा लहान असणारे कीटक सुद्धा ते काय करतात, खात असतात. म्हणजे हे परपोषी आहे. आता पुढचा जो मुद्दा आहे तो सृष्टी 3 कवके. सृष्टी 3 कवके. पावसाळ्यात भाकरी किंवा पावाचा तुकडा शिल्लक राहिला तर चुकून काय होतं की ते बरेच 1-2 दिवस शिल्लक राहतो आणि शिल्लक राहिल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला काळसर असा कापसासारखा थर तयार झालेला दिसतो. हा कापसासारखा थर तयार होतो, म्हणजेच काय तयार होतो, त्याला बुरशी येते. आपण ग्रामीण भाषेमध्ये काय म्हणतो, आपण बुरशी आली किंवा भुरा आला असं आपण म्हणतो. तर बुरशी येते. ही बुरशी म्हणजेच काय आहे, तंतुमय असा भाग असतो आणि यातला एक तंतू किंवा एका दुसरा तंतू आपण काढून काचपट्टीवरती ठेवून नेहमीप्रमाणे त्याचं निरीक्षण जर केलं तर आपल्याला निरीक्षणावरून आपल्याला असं लक्षात येतं की या तंतूंच्या वरती काय आहे, एक तंतुमय भाग आहे, त्याला एक बीजांकुर असतं, बीजांड असतं आणि त्या बीजांडामधून त्याची बिया बाहेर पडतात, पसरतात आणि पुन्हा त्याची निर्मिती होत असते. आकृती 1.4 मध्ये दाखवलेले आहे. यानंतर त्याची लक्षण काय आहे, तर कवक सृष्टी पोषी असल्याशी व आधी केंद्रकी सजीवांचा समावेश
होतो कवकांमध्ये. आणि दुसरा कोणता आहे तर बहुसंख्य कवके हे मृतोपजीवी आहे, कुजलेल्या कार्बनिक पदार्थावर जगतात. मृतोपजीवी म्हणजे जे आता भाकरीचा तुकडा हा पडलेला आहे म्हणजे तो मृतच आहे आणि त्याच्यावरती ती वाढते, किंवा एखादा कुजलेला भाग आहे त्या कुजलेल्या भागाच्या वरती कार्बनिक पदार्थावरती ते जगत असतात, म्हणजे ते काय परपोषी आहे. कवकांची पेशी भित्तिका कायटियन या जटिल शर्करेपासून बनलेली असते. त्यानंतरचा कवके तंतुरूपी असून आतील पेशी केंद्रकामध्ये असंख्य केंद्रके असतात. आणि पाचवा आहे कवक किण्वन. किण्व म्हणजे बेकर इस्ट, पाव तयार करण्यासाठी जे इस्ट वापरतात ते बेकर इस्ट, हे किण्व. हे कवकाचा एक भाग आहे, कवक आहे. त्यानंतर बुरशी, त्याचबरोबर मक्याच्या कणसावरील बुरशी, त्यानंतर पेनिसिलियम, त्यानंतर भूचक्र, अशा प्रकारामध्ये आपल्याला हे कवक आढळतात. आणि ही कवक म्हणजेच बुरशी ही वेगवेगळ्या प्रकारची आहे. पेनिसिलियम पासून औषध तयार केलेलं आहे. किण्व पासून पाव ब्रेड तयार करण्यासाठी त्याचा वापर होतो. मक्याच्या कणसावरती सुद्धा बुरशी असते. हे अशा प्रकारे हे 3 सृष्टी आपल्याला या ठिकाणी दाखवल्या. यानंतरचे सृष्टीचे भाग आहेत ते वनस्पती आणि प्राणी. याच्यामध्ये आपण वनस्पती आणि प्राणीचा अभ्यास आपण मागच्या येतांमध्ये सुद्धा केलेला आहे. की वनस्पतीमध्ये झुडूप, रोप, वृक्ष या पद्धतीने. त्यानंतर त्याच्यामध्ये स्वयंपोषी, परपोषी. त्यानंतर प्राण्यांमध्ये की ते चरचर, भूचर, त्यानंतर उभयचर, त्याचबरोबर अंगावरती केस असणारे, अंगावरती पिसं असणारे, अशा प्रकारचे जे प्राण्यांचा आपण अभ्यास केलेला आहे. त्याचबरोबर वनस्पतींचा सुद्धा अभ्यास केलेला आहे. अशा प्रकारे टोटल एकूण आपल्याला 5 सृष्टीमध्ये त्याचा अभ्यास केलेला दिसतो. तर विटाकर यांच्या नंतर वर्गीकरणाच्या काही पद्धती पुन्हा मांडल्या गेल्या, परंतु आजही अनेक शास्त्रज्ञ विटाकर यांच्या पंचसृष्टी वर्गीकरणालाच प्रमाण मानतात. आलं लक्षात? यानंतरचा भाग आपण पुढच्या तासाला घेणार.